नमस्कार. आज बाप्पाचे आगमन, मग बाप्पाच्या आवडीचा पदार्थ तर करायलाच पाहिजे. आज आपण बाप्पाच्या आवडीचे तळणीचे मोदक पाहूया. या मोदकामध्ये आपण मैदा न वापरता गव्हाचं पीठ वापरणार आहोत. खायला एकदम कुरकुरीत आणि रसदार असे हे मोदक आज आपण कसे करायचे ते पाहूया. मोदकासाठी सुरुवातीला आपण सारण कसे करायचे ते पाहूया. एका कढईमध्ये थोडंसं साजूक तूप, त्यात आपण रवा घालूया. हा रवा आपल्याला छान लालसर रंग आणि थोडासा मंद सुवास येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता आपला रवा भाजून तयार आहे, तो आपण थोडा थंड करून घेऊया. एका ताटामध्ये पिठी साखर, किसलेलं थोडंसं खोबरं, बारीक केलेला गूळ आणि आपण भाजून थंड केलेला रवा व थोडंसं जायफळ घालूया. हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिसळून घेऊया. अशा प्रकारे आपलं हे मोदकात घालण्यासाठी सारण तयार झालेलं आहे. आता आपण हे सारण घालून मोदक कसे करायचे ते पाहू. यानंतर एक वाटी गव्हाचं पीठ, थोडंसं मीठ आणि साजूक तुपाचं कडकडीत मोहन घालूया. हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिसळूया. त्यानंतर थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला ह्याची घट्टसर पण मऊ कणिक मळून घ्यायची आहे. याने काय होईल, आपले जे मोदक आहे ते वातळ न होता छान कुरकुरीत लागतील. इथे आपली घट्ट पण मऊ अशी कणिक मळून तयार झालेली आहे. चला तर ह्याचे आता आपण मोदक वळूया. सुरुवातीला छोटासा पिठाचा उंडा घेऊन तो आपण लाटून घेऊया. बऱ्यापैकी पातळच लाटून घेऊया. लहानशा पुरीच्या आकाराची पारी लाटणी इथे तयार आहे. आता यामध्ये मधोमध सारण भरूया. आता इथे आपण नाजूक कळ्या पाडून घेऊया आणि या सर्व कडा एकत्र आणून मोदक बंद करून घेऊया. आता आपला हा मोदक तळण्यासाठी तयार झालेला आहे. अशाच प्रकारे बाकीचे सगळे मोदक आपण तयार करून घेऊया. आता हे मोदक एक एक करून आपण गरम तेलामध्ये तळून घेऊया. तळत असताना झाऱ्याच्या सहाय्याने मोदक हलवत राहूया, जेणेकरून आपले मोदक चांगले तळल्या जातील. मोदकाला लाल रंग येईपर्यंत तळून घेऊया. एकदा का छान लालसर रंग आला की मग आपण त्यातील सगळं तेल निथळून तो मोदक बाहेर काढून घेऊया. अशा प्रकारे सगळे मोदक तळून घेऊया. बाहेरून कुरकुरीत पण आतून रसदार असे हे आपले मोदक आपल्या लाडके बाप्पासाठी तयार झाले आहेत. असे हे रसदार मोदक आपल्या बाप्पासाठी आज नक्की करून पहा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कळवा. तुम्ही आम्हाला ट्विटर आणि फेसबुकवर देखील फॉलो करू शकता. तुम्ही आतापर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.